हेलो एवरीवन, इन लास्ट लेक्चर वी हैव सीन द डिफरेंट पैकेज ऑफ प्रैक्टिसेस और कल्टीवेशन प्रैक्टिसेस फॉर द ग्रोइंग ऑफ टर्मरिक क्रॉप. वी हैव सीन द इकोनॉमिक इम्पोर्टेंस, क्लाइमेटिक रिक्वायरमेंट एंड सॉइल रिक्वायरमेंट, सीड एंड सोइंग एंड प्लांटिंग मेथड्स ऑफ टर्मरिक. ओके, नाउ सी द रिमेनिंग पैकेज ऑफ प्रैक्टिसेस फॉर द ग्रोइंग ऑफ टर्मरिक क्रॉप. दिस इज द पार्ट सेकेंड ऑफ दिस क्रॉप. ओके, the turmeric is a spice commercial crop. It is used for the preparation of turmeric powder. हळद तयार करण्यासाठी वापरले जातात किंवा त्याच्यापासून क्युअर्ड टर्मरिक म्हणजे हळकुंड तयार करण्यासाठी याचा वापर केला जातो. देन सी द मॅन्युअरिंग अँड इरिगेशन. मॅन्युअरिंग और फर्टिलायझर रिक्वायरमेंट फॉर दी टर्मरिक क्रॉप. इन दॅट फर्स्ट सी द FYM, दॅट इज फार्म यार्ड मॅन्युअर. इट इज ऑल्सो कॉल्ड एज मराठीत शेणखत असं म्हटलं जातं. वेल डिकम्पोज द FYM इज ॲप्लाइड ॲट द टाइम ऑफ लँड प्रिपरेशन. द ॲप्लिकेशन रेट इज 25 to 30 टन्स पर हेक्टर. चांगलं कुजलेलं शेणखत हे कधी टाकतात? ॲट द टाइम ऑफ लँड प्रिपरेशन, जेव्हा आपण प्लाविंग हॅरोइंग करू त्यावेळेस शेणखत हे जमिनीमध्ये मिक्स केलं जातं. आणि किती केलं पाहिजे? 25 to 30 टन्स पर हेक्टर एवढा ॲप्लिकेशन रेट आहे FYMचा. आफ्टर दॅट केमिकल फर्टिलायझर्स आर ॲप्लायड. दॅट इज RDF मीन्स रिकमेंडेड डोस ऑफ फर्टिलायझर. ओके, RDF मीन्स रिकमेंडेड डोस ऑफ फर्टिलायझर. किती आहे याचा डोस? 120, 37 आणि 37. 120, 37, 37 NPK नायट्रोजन फॉस्फरस पोटॅशियम KG पर हेक्टर. हेक्टरी 120 किलो नत्र, 37 किलो फॉस्फरस आणि 37 किलो पालाश अप्लाय केले जातात आफ्टर सोईंग ऑफ क्रॉप. ऑल डोस ऑफ फॉस्फरस अँड पोटॅशियम इज ॲप्लायड ॲट द टाइम ऑफ प्लांटिंग. प्लांटिंगच्या वेळेस फुल डोस ऑफ फॉस्फरस आणि पोटॅशियमचा टाकला जातो आणि हाफ डोस ऑफ नायट्रोजन इज ॲप्लायड ॲट द टाइम ऑफ सोईंग अँड रिमेनिंग हाफ डोस ऑफ नायट्रोजन इज गिव्हन आफ्टर 6 weeks आफ्टर द प्लांटिंग ऑर आफ्टर कम्प्लीट जर्मिनेशन. हाफ डोस सोईंगच्या वेळेस नत्राचा टाकला जातो आणि राहिलेला हाफ डोस हा कधी टाकला जातो? 6 weeks, 6 आठवड्यांनी, 1 to 1.5 महिन्यांनी किंवा जेव्हा जर्मिनेशन होईल मदरसेटचं त्यावेळेस काय केलं जातं? ॲप्लाय केलं जातं. देन द इरिगेशन रिक्वायरमेंट फॉर दिस क्रॉप फॉर टर्मरिक क्रॉप. फर्स्ट लाईट इरिगेशन इज गिव्हन आयदर बिफोर ऑर आफ्टर प्लांटिंग. फर्स्ट इरिगेशन केव्हा दिलं जातं टर्मरिक क्रॉपला? हे बिफोर दी प्लांटिंग ऑफ मदरसेट. मदरसेट लावायच्या अगोदर किंवा मदरसेट लावल्यानंतर लगेच फर्स्ट इरिगेशन दिलं जातं. आणि सेकंड लाईट इरिगेशन इज गिव्हन 3 to 4 days आफ्टर प्लांटिंग. 3 to 4 दिवसानंतर सेकंड इरिगेशन दिलं जातं. DAP मीन्स डेज आफ्टर प्लांटिंग असं त्याला म्हटलं जातं. ओके, आणि अदर इरिगेशन ॲट 8 to 10 days इंटरवल. आणि जे राहिलेली इरिगेशन आहे ते 8 to 10 दिवसाच्या अंतराने त्या पिकाला काय केली जातात? सप्लाय अप्लाय केली जातात. टोटल इरिगेशन किती लागतात? 20 to 25 टोटल इरिगेशन फ्रॉम प्लांटिंग टू हार्वेस्टिंगपर्यंत 20 to 25 इरिगेशन ह्या पिकाला लागतात, टर्मरिक क्रॉपसाठी लागतात. ओके, ओव्हर इरिगेशन जर जास्त पाणी दिलं तर काय होईल? रोटिंग इन्क्रीजेस. और जे रायझोम असतील, मदरसेट्स असतील लावलेले, आपण ते कुजाय तयार होते. जर जास्त पाणी किंवा वॉटरलॉग्ड कंडिशन त्या फील्डमध्ये राहिले तर रोटोनिंग होतं त्या रायझोमचं किंवा मदरसेटचं. ओके, दीज आर द इरिगेशन रिक्वायरमेंट फॉर द टर्मरिक क्रॉप. देन इंटरकल्टिवेशन, अंतर्मशागत. इन इंटरकल्टिवेशन 4 to 5 हँड वीडिंग्स आर गिव्हन ॲट 15 days इंटरवल. इट इज डिपेंड्स अपॉन द इंटेन्सिटी ऑफ वीड और वीड ग्रोथ. 4 to 5 हँड वीडिंग ह्या पिकाला दिली जातात 15 दिवसाच्या अंतराने. ओके, इट इज डिपेंड अपॉन द इंटेन्सिटी ऑफ वीड. वीड इंटेन्सिटीवरती डिपेंड असते किंवा वीड पॉप्युलेशनवरती त्याची इंटेन्सिटी किती आहे गवताची, ह्याच्यानुसार 4 to 5 or 2 to 3 हँड वीडिंग केली जातात. आणि त्याच्यानंतर लाईट अर्निंग अप इज गिव्हन आफ्टर 2.5 to 3 months ऑफ प्लांटिंग ॲट द टाईम ऑफ अप्लाईंग द फर्टिलायझर डोस. ओके, आणि अर्धिंग अप जिंजरमध्ये आपण पाहिलं अर्धिंग अप कशासाठी करतात. अर्धिंग अप म्हणजे काय? भर घालणे असं म्हटलं जातं. जो काही इकॉनॉमिक पार्ट आहे तो सनलाईटला एक्सपोज होऊ नये. जो काही एक्सपोज होतो तो एक्सपोज होऊ नये म्हणून त्याच्यावरती माती ढकलली जाते आणि त्याच्या मुळांना सपोर्ट दिला जातो
वाढीसाठी किंवा तो पीक उभा राहण्यासाठी त्याला काय म्हटलं जातं, अर्धिंग अप असं म्हटलं जातं, भर घालणे असं म्हटलं जातं. कधी केली जाते, 2-3 महिन्यांनी केली जाते, लावल्यापासून 2-3 महिन्यांनी अर्धिंग अप केलं जातं. ओके, अँड फॉर द केमिकल कंट्रोल ऑफ वीड्स, आणि जर आपल्याला केमिकल वापरून वीड कंट्रोल करायचं असेल, वीड ग्रोथ कंट्रोल करायचं असेल, तर त्याच्यासाठी ॲलॅक्लोर किंवा ॲट्रोटॉप हे एक आहेत, हर्बिसाईड आहेत, तणनाशक आहेत, हे काय केले जाते, स्प्रे केले जातात फॉर कंट्रोलिंग द वीड ग्रोथ. वीड ग्रोथ कंट्रोल करण्यासाठी 3-4 दिवसांनी लावल्यानंतर स्प्रे केले जातात. ओके, दिज आर द इंटरकल्टिवेशन इन टर्मरिक क्रॉप. देन हार्वेस्टिंग अँड ईल्ड. हार्वेस्टिंग याचं कसं केलं जातं, सेम जिंजर क्रॉपचं हार्वेस्टिंग करतो आपण तसंच, कारण याचा इकॉनॉमिक पार्ट हा कुठं असतो, जमिनीखाली असतो. सो द हार्वेस्टिंग ऑफ दिस क्रॉप, टर्मरी क्रॉप बिकम रेडी फॉर हार्वेस्टिंग विद इन 8-9 मंथ्स आफ्टर प्लांटिंग. इट इज डिपेंड अपॉन दी व्हरायटी. प्रत्येक व्हरायटीचं मॅच्युरिटी सायन्स किंवा मॅच्युरिटी ड्युरेशन हा वेगळा असतो. ओके, जनरली लावल्यापासून 8-9 महिन्यांनी टर्मरिक क्रॉप हे हार्वेस्टिंगला येतं, पण हे ॲव्हरेज आहे. इट हार्वेस्टिंग टाइम इज डिपेंड अपॉन दी व्हरायटी, व्हरायटीवरती डिपेंड असतो. द मॅच्युरिटी सायन्स ऑफ दिस क्रॉप इज द लिव्ज टर्न येलो, लिव्ज प्युअरसर होतात ऑर बीइंग टू ड्राय अँड ड्रॉप डाऊन. प्युअरसर होऊन ते ड्राय व्हायला सुरुवात होते आणि ड्रॉप डाऊन होतात, पडतात खाली, झुकतात ते पानं. द स्टॉक आर कट ॲट ग्राउंड लेवल 15 डेज प्रायर टू डेट ऑफ हार्वेस्टिंग. आणि जे काही स्टेम असेल किंवा लिव्ज असतील हार्वेस्टिंग करायच्या अगोदर काय केले जातात, कट केले जातात. आणि कट केल्यानंतर 1 डे बिफोर हार्वेस्टिंग लाईट इरिगेशन इज गिवन फॉर इझी डिगिंग. आणि ते लिव्ज कट केल्यानंतर हार्वेस्टिंग करायच्या अगोदर 1 दिवस लाईट इरिगेशन दिलं जातं फॉर इझिली डिगिंग, जेणेकरून त्या जमिनीची माती काय होईल, लूज होईल, आणि लूज झाल्यामुळे आपल्याला इझिली काय करता येईल, रायझोम्स काय करता येईल, रिमूव्ह करता येईल, हार्वेस्ट करता येतील, म्हणून एक इरिगेशन दिलं जातं. अँड द रायझोम्स आर डग आउट विथ कुदळी. कुदळीच्या साहाय्याने खांदून रायझोम्स काय केले जातात, बाहेर काढले जातात. द एक्सपोज्ड रायझोम्स आर कलेक्टेड अँड क्लीनड. आणि जे एक्सपोज झालेले आहेत रायझोम ते कलेक्ट केले जातात, क्लीन केले जातात, त्यांच्यावरची माती असेल किंवा रूट्स असतील ते काय केले जातात, रिमूव्ह केले जातात. मदर अँड फिंगर रायझोम्स आर सेपरेटेड अँड स्टोअर्ड इन शेड. आणि मदर रायझोम्स आणि फिंगर रायझोम्स दोन टाईपचे रायझोम असतात. मदर रायझोम हे कशासाठी वापरले जातात, प्लांटिंग करण्यासाठी वापरले जातात. आणि फिंगर रायझोम, फिंगर रायझोम म्हणजे त्या रायझोमची पिल्लं त्याच्या शेजारी अवतीभोवती असतात, त्याला काय म्हटलं जातं, फिंगर रायझोम्स असं म्हटलं जातं. ते कशासाठी वापरले जातात, हळद तयार करण्यासाठी वापरली जातात. आणि मदर सेट पण हळद करण्यासाठी वापरले जातात, पण आपल्याला जर पुढच्या वर्षी अजून हळद लावायची असेल आणि त्याचं बियाणं आपल्याला स्टोअर करून ठेवायचं असेल, तर ते मदर सेट आपण काय करतो, वापरू शकतो. मदर सेट इट इज यूज फॉर द प्लांटिंग अँड फिंगर सेट्स इज यूज फॉर द प्रोसेसिंग पर्पज. ओके, अँड आफ्टर सेपरेशन दिस सेट्स आर स्टोअर्ड इन शेड. शेडमध्ये ते काय केले जातात, सावलीच्या ठिकाणी स्टोअर केले जातात. ओके, दिज आर द हार्वेस्टिंग प्रोसेस ऑफ टर्मरिक क्रॉप अँड द ईल्ड. उत्पन्न ॲव्हरेज ईल्ड ऑफ रॉ फिंगर सेट्स. फिंगर सेट्चं उत्पन्न किती आहे, 15-18 टन्स पर हेक्टर एवढं उत्पन्न आहे. आणि ॲव्हरेज ईल्ड ऑफ रॉ मदर सेट्स, रॉ मीन्स बिफोर द प्रोसेसिंग, हार्वेस्ट केल्या केल्या लगेच त्याचं वेट घेतलं जातं. ओके, दिस इज ऑल द रॉ मदर सेट्स. त्याचं उत्पन्न 2-3 टन्स पर हेक्टर एवढं आहे. मदर सेट म्हणजे मेन रायझोम ज्याला अटॅच असतात दुसरे रायझोम, त्याला काय म्हटलं जातं, फिंगर सेट असं म्हटलं जातं. फिंगर सेटचं उत्पन्न जास्त असतं, 15-18 टन्स पर हेक्टर. आणि मदर सेटचं 2-3 टन्स पर हेक्टर. मदर सेट्स इज यूज फॉर प्लांटिंग पर्पज अँड फिंगर सेट्स इज यूज फॉर द प्रोसेसिंग पर्पज. ओके, देन रेशो ऑफ क्युअर टू रॉ टर्मरिक. क्युअर टू रॉ टर्मरिक मीन्स कच्च्या हळदीपासून हळकुंड तयार करण्याचा रेशो किती असतो. कच्ची हळद म्हणजे ओली हळद असं म्हणतो, त्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं, ओली हळद असं पण त्याला म्हणतो, ओले हळकुंड असतात. जर 5 किलो रॉ जिंजर असेल तर त्याच्यापासून आपल्याला ड्राय जिंजर किती मिळतात, 1 किलो मिळतात. म्हणजे 5 किलो ओली हळद असेल त्याच्यावरती प्रोसेस करून क्युअरिंग करून आपल्याला 1 किलो काय होतात, हळकुंड मिळतात. ओके, दिस इज द रेशो ऑफ क्युअर टू रॉ टर्मरिक. समजलं का?
5 किलो रॉ जिंजर असतील, ओली हळद असतील, तर त्याच्यापासून प्रोसेसिंग केल्यानंतर आपल्याला 1 किलो हळकुंड मिळतात. इज द हार्वेस्टिंग अँड ईल्ड ऑफ टर्मरिक क्रॉप. देन आता आपल्याला रॉ जिंजर आहे त्यालाच ओली हळद, रॉ टर्मरिक आहे त्यालाच आपण ओली हळद असं म्हणतो, त्याच्यापासून आपल्याला हळकुंड तयार करायचे, तर त्याच्यासाठी वेगळी प्रोसेस आहे, दॅट इज कॉल्ड एज क्युरिंग ऑफ टर्मरिक. क्युरिंग ऑफ टर्मरिक मीन्स ओल्या हळदीपासून ड्राय हळद किंवा हळकुंड तयार करण्याच्या प्रोसेसला क्युरिंग ऑफ जिंजर असं म्हटलं जातं. याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे ही प्रोसेस, तुम्हाला शॉर्ट नोट विचारली जाते बोर्ड एक्झाममध्ये 2 किंवा 3 मार्क्ससाठी. ओके, राईट द शॉर्ट नोट ऑन क्युरिंग ऑफ टर्मरिक. ओके, जिंजरचं सेम आहे, त्याच्यामध्ये 2 मेथड आहेत, सुरत आणि मलबार मेथड. जिंजरची वेगळी प्रोसेस आहे आणि ह्याची वेगळी आहे टर्मरिकची. सी द प्रोसिजर. फर्स्ट पॉइंट, द क्लीन्ड फिंगर रायझोम्स आर क्युअर्ड बाय बॉइलिंग देम इन अ आयर्न पॅन. जे तुम्हाला सांगितलं फिंगर रायझोम इज यूज फॉर द प्रोसेसिंग पर्पज अँड मदर रायझोम इज यूज फॉर द प्लांटिंग पर्पज. ओके, जे फिंगर रायझोम आहेत ते क्लीन करायचे अँड इट इज बॉइल इन टू आयर्न पॅन, लोखंडी पॅनमध्ये ते काय करायचे, बॉईल करायचे फिंगर रायझोम्स. द रायझोम्स आर कुक्ड इन वॉटर फॉर 2.5 to 3 hours. आणि ते फिंगर रायझोम्स 2.5 to 3 तास पाण्यामध्ये काय करायचे, बॉईल करायचे, कुक करायचे, शिजवायचे. द रायझोम्स आर बॉइल्ड इन वॉटर टिल अ फ्रॉथ कम्स आउट अँड व्हाईल फ्यूम्स ॲपियर गिविंग आउट अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ओडर. कुठपर्यंत बॉइलिंग करायचं ते रायझोम्स शिजवायचे, जोपर्यंत त्याच्यामधून व्हाईट फ्युम्स, व्हाईट कलरच्या फ्युम्स वाफा येत नाही किंवा हळदीसारखा वास येत नाही तोपर्यंत काय करायचे ते रायझोम्स काय करायचे, कुक करायचे, शिजवायचे. किंवा द रायझोम्स बिकम सॉफ्ट अँड ब्रेक इझिली व्हेन प्रेस्ड इन फिंगर्स. किंवा रायझोम कधीपर्यंत बॉईल करायचे, जोपर्यंत ते सॉफ्ट होत नाही, मऊ असे जसा शिजवलेला बटाटा असतो तसा होत नाही ते रायझोम्स, तोपर्यंत काय करायचे बॉईल करायचे. किंवा इट ब्रेक इझिली व्हेन प्रेस बिटवीन द फिंगर्स, आपल्या हातामध्ये घेऊन बोटामध्ये ते रायझोम प्रेस केल्यानंतर जसा बटाटा आपण कुस करतो त्या पद्धतीने जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते रायझोम काय करायचे, बॉईल करायचे. ओके, बॉईल झाल्यानंतर दे आर टेकन आउट ऑफ द पॅन अँड स्प्रेड ऑन हार्ड ग्राउंड. आणि ते आयर्न पॅनमधून रिमूव्ह करायचे आणि हार्ड पॅन असेल, कॉम्पॅक्ट फ्लोअर म्हणतो आपण, तिथं काय करायचे हे रायझोम्स स्प्रेड करायचे आणि ड्राय करायचे सनमध्ये, उन्हामध्ये ड्राय करायचे फॉर 1 or 2 weeks. 1 to 2 आठवडे उन्हामध्ये काय करायचे ते चांगले ड्राय करायचे. दे आर स्टीड 3 to 4 times फॉर युनिफॉर्म ड्राइंग. आणि युनिफॉर्म ड्राइंग होण्यासाठी 3 to 4 वेळेस काय केले जातात, ते स्टेअर केले जातात, रायझोम्स हलवले जातात. फुल्ली ड्रायड रायझोम्स आर अगेन क्लीन्ड ऑफ रूट्स इफ एनी अँड पॉलिश्ड. आणि आफ्टर ड्राइंग, ड्राइंग झाल्यानंतर अजून एकदा ते रायझोम्स काय केले जातात, क्लीन केले जातात, त्यांच्यावरती रूट्स असतील तर ते काय केले जातात, कट केले जातात आणि नंतर त्याच्यावर पॉलिश केले जातात. इफ द प्रोड्यूस इज इन स्मॉल क्वांटिटी, स्मॉल क्वांटिटीमध्ये जर प्रोड्यूस असेल, रायझोम्स असतील, तर इट इज पॉलिश्ड बाय रबिंग विथ हँड ऑर हार्ड सर्फेस. त्याच्यावरती पॉलिश कसे केले जाते, रबिंग विथ हँड, दोन्ही हातामध्ये ते रब केले जातात, चोळले जातात. किंवा हार्ड सर्फेस असेल त्याच्यावरती ते काय केले जातात, रायझोम्स प्रेस केले जातात, जेणेकरून त्यांच्यावरचे जे आउटर कवरिंग असेल ते काय होईल, रिमूव्ह होईल आणि ते रायझोम्स सॉफ्ट होतील. किंवा प्रोड्युसिंग, इफ द प्रोड्युसिंग लार्ज क्वांटिटी, जास्त क्वांटिटीमध्ये रायझोम असतील, तर इट इज पॉलिश्ड बाय युझिंग रिझॉल्विंग ड्रम. रिझॉल्विंग ड्रमच्या साह्याने किंवा आता बऱ्याच मशिनरी आलेल्या आहेत त्याच्या साह्याने जर प्रोड्यूस जास्त असेल तर आपण ते पॉलिशिंग करतो. आफ्टर पॉलिशिंग, पॉलिशिंग केल्यानंतर टर्मरिक पावडर इज तयार होते. द टर्मरिक पावडर इज यूज फॉर कलरिंग अँड पॉलिशिंग द रायझोम्स. आणि नंतर काय करायचं, ते टर्मरिक पावडर इज यूज फॉर द पॉलिशिंग पर्पज किंवा कलरिंगसाठी, जे
हळकुंड तयार झालेले असतील त्यांना परत काय केलं जातं, पॉलिश केलं जातं. कशाच्या साह्याने? टर्मरिक पावडरच्या साह्याने, जास्त पिवळसर दिसण्यासाठी, ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी परत त्यांच्या त्याच्यावरती पॉलिश केली जाते टर्मरिक पावडरची. ओके, दिज आर द क्युरिंग प्रोसेस ऑफ टर्मरिक. क्युरिंग ऑफ टर्मरिक असं म्हटलं जातं. 3 किंवा 4 मार्कला याच्यावरती शॉर्ट नोट्स तुम्हाला फिक्स असते बोर्ड एक्झाममध्ये. ओके, त्याच्यामुळे लक्षात ठेवा क्युरिंग ऑफ टर्मरिक प्रोसिजर. ओके, देन द इम्पॉर्टंट पेस्ट अँड डिसीजेस ऑफ टर्मरिक. सेम पेस्ट अँड डिसीजेस ऑफ जिंजर. जिंजरचे जे पेस्ट अँड डिसीजेस आहेत तेच सेम याला डिसीजेस आहेत इम्पॉर्टंट पेस्ट अँड डिसीज ऑफ टर्मरिक. ओके, पेस्ट आहे रायझोम फ्लाय अँड शूट बोरिंग कॅटरपिलर. रायझोम फ्लाय म्हणजे कंदमाशी असं म्हटलं जातं आणि शूट बोरिंग म्हणजे शेंडा फुकरणारी अळी असं म्हटलं जातं. आणि डिसीजेसमध्ये लीप स्पॉट पाण्यावरील ठिपके आणि रायझोम रॉट कंदकूज किंवा मूळकूज हे डिसीजेस आहेत इम्पॉर्टंट पेस्ट अँड डिसीजेस ऑफ टर्मरिक. ओके, जिंजरचे जे सांगितले तेच आहेत, ते परत वाचा तुम्ही. ओके, द होल कल्टिवेशन प्रॅक्टिसेस ऑफ टर्मरिक क्रॉप. थँक्यू.